वीकेबी मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. नागपुरात हत्या सत्र सुरूच. पाच पावली हत्येनंतर अवघ्या काही तासात कळमना पोलीस ठाण्याअंतर्गत आणखी एक तरुणाची हत्या. कुख्यात चोराला अजनी पोलिसांकडून अटक. आरोपी जवळून जवळपास 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. आणि संजय गांधी निराधार योजनेतील अनुदान 30 ऑक्टोबर पर्यंत होणार जमा. पालकमंत्री नितीन राऊत यांची ग्वाही. आजच्या ठळक घडामोडींनंतर आता सविस्तर वृत्त. नागपूरमध्ये हत्यांचे थैमान थांबायचं नाव घेत नाही आहे. गुरुवारी पाचपावली ठाण्याअंतर्गत झालेल्या हत्येनंतर काही तासांच्या आत कळमना ठाण्याअंतर्गत एक हत्या झाल्याची घटना समोर आली असून भांडण मिटवण्यासाठी गेलेल्या तरुणाची ही हत्या करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी भारत राजू हिरवाणी, आरोपीचे वडील आणि त्याचा पुतण्या जितेंद्र राजू हिरवाणी यांच्यात कौटुंबिक कलह होता, ज्याची माहिती आरोपीच्या वडिलांनी भारतला फोन करून दिली होती. त्यानंतर तो घटनास्थळी आला आणि त्याने दारू पिऊन शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. हे बघून शेजारी 28 वर्षीय मुरली आणि त्याचा मोठा भाऊ कमलेश बाहेर आले आणि आरोपीला समजावू लागले. परिसरात महिला मंडळी आहेत तर शिवीगाळी नको करू असं म्हटल्यावर आरोपींनी मुरलीवर चाकूने वार केले. त्यात मुरलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. अजनी पोलीस ठाण्याअंतर्गत विणकर कॉलनी हनुमान मंदिरासमोरील एका घरात चोरी करणाऱ्या कुख्यात गुन्हेगाराला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच आरोपीकडून 2,53,000 रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार विणकर कॉलनीतील रहिवासी गौरव गजानन बुटले यांच्या घरी गणेशजींची स्थापना झाल्यामुळे तक्रारदार गौरव आणि त्यांचे कुटुंबीय घराच्या खाली हॉलमध्ये झोपले होते. त्याचवेळी आरोपी सत्यम उर्फ अनुराग बाळू रामानंद तिवारी रात्रीच्या वरच्या मजल्यावर चढले आणि कपाटातून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख असा 26,500 रुपयांचा माल चोरला. तक्रारदाराचे वडील सकाळी वरच्या मजल्यावर गेले असता त्यांना कपाट उघडे आणि कपडे बाहेर पडलेले दिसताच त्यांनी ही माहिती आपल्या मुलाला दिली. त्यानंतर मुलाने अजनी पोलिसात चोरीची तक्रार दाखल केली. तेव्हापासून पोलीस चोरांचा शोध घेऊ लागले. गुरुवारी अजनी पोलीस कलोडे कॉलेजजवळ गस्त घालत होते त्याचवेळी त्यांना एक तरुण संशयास्पद अवस्थेत दिसला. पोलिसांनी त्याची चौकशी केली आणि त्याची झडती घेतली असता त्याच्या खिशात एक मोबाईल सापडला. मोबाईलबद्दल विचारले असता तो कोणतेही उत्तर देऊ शकला नाही. पोलिसांनी त्याला त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव सत्यम उर्फ अनुराग बाळू रामानंद तिवारी असे सांगितले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले आणि कठोर चौकशी केल्यावर त्याने विणकर कॉलनीत चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीकडून 2,53,000 रुपयांचा माल जप्त केला. पोलीस स्टेशन अजूनही हद्दीत गौरव गजानन बुटले राहणार विणकर वसाहत यांच्या घरी दिनांक 19/10/2021 रोजी घरफोडी झालेली होती. सदर गुन्ह्यामध्ये 26,500 रुपये आणि मोबाईल वगैरे असे चोरी झालेली होती. त्यावरून पोलीस स्टेशन अजनीला गुरण 516/2021 कलम 454, 457, 386 प्रमाणे दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये काही तांत्रिक विश्लेषण आणि इतर बाबींवरून आरोपींचा शोध घेतला. त्यावरून आरोपी नामे सत्यम उर्फ अनुराग बांधू तिवारी राहणार तिरंगा चौक नागपूर याला सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली होती. त्याच्याकडे तपास केला आणि तपासामध्ये या एका घरफोडीच्या व्यतिरिक्त पोलीस स्टेशन अजनीमध्ये दाखल इतर 4 अशा एकूण 5 घरफोड्या केल्याचे आरोपीने कबूल केलेलं आहे आणि आरोपीकडून एकूण 2,53,000 जिल्ह्यातील निराधार व्यक्तींना दरमहा मिळणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील सप्टेंबर 2021 पर्यंतचे सर्व अनुदान 30 ऑक्टोबर पर्यंत दिवाळीच्या आत सामान्य नागरिकांच्या हाती पडणार असल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी दिली. राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी संजय गांधी निराधार योजना कार्यान्वित आहे. मात्र काही दिवसांपासून या योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान सामान्य नागरिकांच्या हातात न पडल्यामुळे जिल्हास्तरीय बैठक घेण्यात आली
या बैठकीत बोलताना डॉक्टर राऊत म्हणाले की शासकीय यंत्रणेने अधिक जलद गतीने सामाजिक आर्थिक योजनांची अंमलबजावणी करावी. नागरिकांकडून आलेल्या सूचनेनंतर सेतू कार्यालयामध्ये दोन विशेष कक्ष उघडण्यात आले असून या दोन्ही कक्षांमध्ये प्रलंबित प्रकरणाच्या दाव्यातील अपूर्ण व चुकीचे कागदपत्र तपासण्यात येत आहेत. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती कागदपत्रे सादर करावी, तसेच असहाय्य नागरिकांची दिशाभूल करणाऱ्यांवर कारवाई करून दुर्गम भागातील अधिकाधिक लोकांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी समितीवर नियुक्त झालेल्या सदस्यांनी प्रयत्न करावा असेही ते म्हणाले. या बैठकीला जिल्हाधिकारी विमला आर, संजय गांधी निराधार योजनेच्या समन्वयक तहसीलदार चैताली सावन यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. मतदानाची टक्केवारी वाढावी व बाहेर गावी राहणाऱ्या मतदारांनाही मतदान करता येईल या दृष्टिकोनातून निवडणूक आयोग आता प्रयत्न करत आहेत. त्यासाठी भविष्यात ऑनलाइन मतदानावर विचार विनिमय सुरू आहे. तसेच काही राज्यात यासाठी प्रायोगिक तत्वावर काम सुरू झाल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिली. हा कन्सेप्च्युअल बेसिसवरच सध्या मुद्दा आहे. त्याच्यामधून वेगवेगळे लोकांनी सुद्धा मतं प्रदर्शित केले की ऑनलाईन पद्धत केली तर मतदान वाढेल. परंतु भारतासारख्या देशामध्ये जिथे रिमोट भाग आहे, जिथं इंटरनेटचं कव्हरेज नाही आहे किंवा सिग्निफिकंट पॉप्युलेशनच्या हातामध्ये मोबाईल्स पण नाही आहेत किंवा कम्प्युटरची सुविधा नाही आहे, तर ह्या सगळ्याचा विचार करणंसुद्धा फार आवश्यक आहे. त्यामुळे याच्यामध्ये अजून कुठलाही असा इलेक्शन कमिशन निर्णय घेतलेला नाही आहे. परंतु काही राज्यामध्ये याच्यामध्ये एक्सपेरिमेंटल बेसिसवर ही टेक्निकल फिजिबिलिटी होऊ शकते का याचासुद्धा आपण अभ्यास करत आहोत. त्याच्यामध्ये आम्हीसुद्धा NIC मदतीने याची टेक्निकल फिजिबिलिटी किंवा त्यातले येणारे प्रॉब्लेम याचा अभ्यास करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर याच्यावर थोडंसं काम आम्ही सुरू करणार आहोत. गोंदिया जिल्ह्यातील चोरडी गावात झालेल्या बीसीन सामूहिक हत्याकांड प्रकरणी पोवार समाजाने न्यायाची मागणी करण्यासाठी राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी गृहमंत्र्यांना आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा देण्याची मागणीही केली. गोंदिया जिल्ह्यातील चोरडी या गावात झालेल्या बीसीन सामूहिक हत्याकांडातील आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस ठाण्याला घेराव घालण्यात आला होता. तेव्हा 15 दिवसांची मुदत पोलीस विभागाकडून मागण्यात आली होती. मात्र इतके दिवस होऊनही पोलीस विभागाद्वारे कुठलीही माहिती देण्यात आली नाही. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याकरिता यशवंत गुड्डू रहांगडाले, बिसेन परिवारातील सदस्य व पोवार समाजाच्या विविध संघटनांनी मिळून महाराष्ट्राचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांची भेट घेतली व संबंधित हत्याकांडाची माहिती देत न्याय देण्याची मागणी केली. वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बँक नागपूर. ब्रेक नंतर आपले स्वागत आहे. कोरोना संसर्गाचे प्रमाण आता कमी झाल्यामुळे राज्य शासनाने हॉटेल्स, बार, रेस्टॉरंटला रात्री 12 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी दिली आहे. परंतु भंडारा जिल्हा प्रशासनाकडून अद्याप असे कोणतेही निर्देश जारी झालेले नाहीत, त्यामुळे हॉटेल्स, बार, रेस्टॉरंट मालकांना सूचना मिळालेली नसून भंडारा जिल्ह्यात रात्री 10 वाजताच हॉटेल्स बंद करण्यात येत आहेत. राज्यात एक नियम आणि भंडारा जिल्ह्यात दुसरा नियम का, असा सवाल हॉटेल व्यावसायिकांनी उपस्थित केला आहे. शासनाने सर्व महाराष्ट्रातील रेस्टॉरंट, बार सर्व रात्री 12 पर्यंत चालू करण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय दिला. परंतु भंडारा जिल्ह्यातची गोष्ट वेगळीच आहे. भंडारा जिल्ह्यात फक्त रात्री 10 वाजेपर्यंत रेस्टॉरंट चालू राहतात असे काही हॉटेल रेस्टॉरंट मालकांना जिल्हाधिकारी साहेबांचे काही प्रशासनाने काही लेटर आलेले नाही की रात्री 11-12 पर्यंत चालू ठेवा म्हणून. त्यामुळे 10 वाजेच आणि 10 वाजेच बंद करत होते. अगोदरच कोरोनामुळे हालत इतकी खराब झाली आहे रेस्टॉरंट बार मालकांची. सर्व कामगार झाले, त्याच्यातले बनवणारे आचारी झाले,
वेटर्स झाले, मुलं झाले, सर्व यांची हालत परिस्थिती खराब आहे. वरून जे बार मालक आहेत, रेस्टॉरंट मालक आहेत, ढाबा चालक आहेत, यांची हालत तर असेच लोनमध्ये डुबलेले आहेत. सध्या एक प्रकरण झालं अकोला जिल्ह्यातला, एक व्यावसायिकांनी, हॉटेल व्यावसायिकांनी आत्महत्या केली. कारण हेच आहे, कोरोनामुळे आर्थिक परिस्थिती इतकी खराब झालेली आहे हॉटेल रेस्टॉरंट मालकांची, आणि वरून भंडारीतले आदेश अजून आलेले नाही रात्री बारापर्यंत चालवण्याचे. सध्याच्या स्थितीत अशी हालत आहे की फक्त आपले रेस्टॉरंट 10 वाजेपर्यंत चालू होतात. रात्री 8:30 ऑर्डर घेतल्यानंतर एक तास लागतोच तो 9:30-10 आणि त्यानंतर साफसफाई करायला 1.5 तास लागतात. तसे 11:30-11 वाजतात. म्हणून शेवटचा ऑर्डर 8:30-9 घ्यायचा का, मग व्यवसाय करायचा. एकतर लोक रात्री 9 वाजे जेवायला येतात, 9 वाजे आणि 9 वाजे ऑर्डर देतात, आणि मग आपण रेस्टॉरंट किती वाजेपर्यंत चालवायचा. एक तर कोरोनामुळे हालत अशी गंभीर चाललेली आहे. वरून हे अजून काय कलेक्टर साहेबांनी आदेश दिलेले नाही. महाराष्ट्रात ऑर्डर असताना भंडारा जिल्ह्यात ऑर्डर का नाही, मग मी गिरीश रानडाले जिल्हा प्रशासनाला एवढीच विनंती करतो की महाराष्ट्रातच भंडारा जिल्हा आहे ना, मग भंडारा जिल्ह्याला आदेश दिलेले का नाही आहेत. हे दोन आदेश आहेत का जे वेगळे, भंडाराचं वेगळा आणि महाराष्ट्राचा वेगळा, एवढेच बोलतो. धन्यवाद. मागील 2 वर्षांपासून संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना कुठलाही निधी न मिळाल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आघाडी सरकार विरोधात भव्य मोर्चा काढून निषेध आंदोलन करण्यात आले. मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित आहेत. कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्या नागरिकांना या ठिकाणी आपल्या सभा होत आहे त्या ठिकाणी त्यांना आणावं, की त्यांना सगळ्या नागरिकांना या ठिकाणी उपस्थित करावं. पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांना एक विनंती आहे, डाव्या हातावरती बॅरिकेड्स लागलेले आहेत आणि त्या ठिकाणी सावली बसू द्यावं एवढी आग्रहाची विनंती आहे. मॅडम काय सांगणार, अजून नगरसेवकात तुमच्या काळात निवडणुका आहे, निवडणुकीच्या पूर्वी आंदोलनावर आंदोलनाचं उत्तर असं दिसत आहे भाजपकडनं हा भव्य मोर्चा काढण्यात आला. नाही नाही, हे कुठल्याही प्रकारचं चुकीचं हे करून घेऊ नका की आम्ही निवडणुका करीत आहे, सगळं करतो आहे. आपण सगळ्यांना माहिती आहे की मागच्या 2 वर्षांमध्ये लोकांचे किती बेहाल झालेले आहे कोरोनामुळे, आणि त्या बेहाल असताना सुद्धा त्यांचं निराधार सारखे पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. ज्याला आपण एक आधार म्हणतो, ज्यांना थोडासा काय नाही पण हातभार मिळत असते, अशा या महाविकास आघाडीनी त्यांचा कुठलाही प्रकारचा जो निधी आहे आतापर्यंत दिलेला नाही. काही लोकांचे 6 महिन्यापासून पैसे आले नाही, काही लोकांचे 2 वर्षापासून या आमच्या आजींचे पैसे आलेले नाही, आणि त्यांचे काय हाल होत असेल हे सांगण्याकरिता आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहो. आमचा आज हा निषेध आहे या महाविकास आघाडीला, जिथे तुम्ही महाविकास त्याचं नाव ठेवलं आहे तो भकास काम करतो आहे असं आम्हाला वाटत आहे, आणि म्हणून आज आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो आहे. आम्हाला निषेध आहे या सरकाराचा, आणि आमची हीच माग आहे की तुम्ही लवकरात लवकर त्यांचे पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचवावे. जे काही त्यांचं तसंच आपले श्रवण बाळ योजनेचे सुद्धा पैसे त्यांनी थांबलेले आहे, हे छोटेसे का नाही अमाऊंट पण त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आमच्या सरकारने 900 पासून 1000 रुपयाचे आपण त्यांना वाढत करून दिली होती, आणि आज आम्ही त्यांना ते 1500 रुपये व्हायला पाहिजे, ही सुद्धा आमची इथे डिमांड आहे. आजचं संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत, ज्यांना हे सरकार त्रास देत आहे गेल्या 2 वर्षापासून, दिव्यांगांचा निधी नाही, विधवा महिलांचा निधी नाही, ज्या ज्येष्ठ महिला ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा वेळेवर निधी नाही, आर्थिक पुरावा दरवर्षी मागण्याची जाचकट, दिव्यांगांचा पुरावा दरवर्षी मागण्याची जाचकट, या सगळ्या अटींमुळे 2-2 वर्षापासून या कोविडच्या काळात या हरामखोर सरकारने यांना निधी दिला नाही. आम्हाला वाईट वाटतं या सगळ्यांना आज ते बोलवा लागलं, पण याच्याशिवाय पर्याय नाही. आम्ही 5 वेळा कलेक्टरला भेटलो, 5 वेळा माननीय बावनकुळे साहेब असतील, आमचे सगळे आमदार मंडळी असतील, या सगळ्यांना घेऊन, पण या सरकारला जाग येत नाही, त्यामुळे रस्त्यावर उतरून आज मोर्चा काढण्याची पाळी आली आहे. आणि या मोर्चानंतरही जर यांना जाग आली नाही तर आम्ही जो कायदा हातात घ्यावा लागला त्याला सर्वस्वी हे सरकार जबाबदार असेल. काल आनंद फानंदमध्ये माननीय पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, 2-2 वर्ष झाले समिती तयार नाही, आणि माझी माहिती आहे ती 100% खरी नसल्यामुळे मी तुम्हाला पूर्ण यांनी सांगत नाही, पण मी ती सांगतो आहे की या महाविकास आघाडीच्या 2 वर्षात माझी माहिती अशी आहे की एकही नवीन लाभार्थी नाही, ती तपासावी लागेल. इतकं दुर्दैवी सरकार आहे. कोरोनाच्या काळात मदत करणं हे भाग आहे, माणसं जगवणं हे महत्त्वाचं आहे. यांना नवीन गाड्या घेण्यासाठी पैसे आहेत, यांना इतर खर्च करण्यासाठी पैसे आहेत, पण या गरिबांसाठी पैसे नाही. त्यामुळे आम्ही आज मोर्चा काढतो आहे, हा शांततेत निघेल, पण याच्यानंतर जर सरकार जागलं नाही तर संघर्ष रस्त्यावर होईल, कायदा हातात घ्यावा लागेल. या गरिबांसाठी तो आम्ही घेऊ, जेलमध्ये जाऊ, पण शेवटपर्यंत संघर्ष करू. त्यामुळे आजच आम्ही इशारा या सरकारला देतो.
महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांचं गुरुवारी रात्री नागपुरात आगमन झालं. यावेळी मीडियाशी संवाद साधताना त्यांनी शिरूर येथील बँक दरोडा व औरंगाबाद इथे झालेल्या घटनांवर आधारित प्रश्नांची उत्तरे दिली. तसेच मुंबई ड्रग्ज प्रकरणाशी निगडीत एनसीबीचे समीर वानखेडे यांच्यावर मलिक यांनी केलेल्या आरोपांवर आपले विचार प्रकट केले. इसके बारे में मुझे कुछ मालूमात नहीं है, लेकिन मैं जरूर उनसे इन्फॉर्मेशन लूंगा और उनकी क्या वजह है, कैसे है, ये जान लूंगा. अभी मेरे पास फिलहाल कुछ इन्फॉर्मेशन इसके बारे में नहीं है. औरंगाबाद आणि शिरूरच्या ज्या दोन घटना आहेत त्या अत्यंत गंभीर आहे, चौकशी सुरू आहे. मात्र आपण काही डेडलाईन दिलेली आहे का, काय पद्धतीचे आदेश दिले सध्या? नाही, आदेश त्याच्यामध्ये हेच दिलेले आहेत की लवकरात लवकर त्याच्यामध्ये जे कोणी आरोपी आहेत ते शोधले गेले पाहिजे. औरंगाबादच्या घटनेमध्ये बिडकिनला जी घटना घडली ती अतिशय गंभीर अशी घटना आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा आरोपी शोधले जाते आणि शिरूरच्यासुद्धा आरोपी शोधले जाते. सावनेर पोलीस ठाण्यांतर्गत येणाऱ्या बोरगाव गावात फोर लेन मार्गाचं निर्माण कार्य सुरू असताना दोन व्यक्तींना दिलेल्या कंटेनरच्या धडकेने एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की कंटेनरमुळे एकाच्या शरीराचे दोन तुकडे झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार अपघातात मृत पावलेला बोरगाव येथील रहिवासी 32 वर्षीय सचिन नत्थू कुंभारे व त्याचा सहकर्मी युवराज महादेव वानखेडे सावनेर जवळील कळमेश्वर गोंडखैरी फोर लेन मार्गावर गुरुवारी रात्री 9:30 DBL कन्स्ट्रक्शन कंपनीच्या ट्रक क्रमांक MP39H696 ठेवण्यात आलेल्या जनरेटरच्या उजेडात काम करत होते. या दरम्यान मागून भरधाव येणारा कंटेनर क्रमांक MP13GB1707 उभ्या असलेल्या DBL कंपनीच्या ट्रकला जोरदार धडक दिली, ज्यामुळे सचिन व युवराज कंटेनरच्या खाली आले. हा अपघात इतका भीषण होता की सचिनचे घटनास्थळीच दोन तुकडे होऊन मृत्यू झाला तर युवराज गंभीररित्या जखमी झाला. त्याला उपचारासाठी मेडिकल रुग्णालय नागपूर इथे हलवण्यात आले तर सचिनचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय सावनेर इथे पाठवण्यात आला. या संबंधित पुढील तपास सुरू आहे. सख्या आईने आपल्या अल्पवयीन मुलीला वेश्य व्यवसायाच्या दलदलीत ढकलले. एका नातेवाईकाच्या मदतीने तिला मुंबईच्या एका दलालाला 20 लाख रुपयांना विकण्यात आल्याचे समोर आले आहे. पीडित मुलीच्या तक्रारीवरून लकडगंज पोलिसांनी तिच्या आई आणि इतर आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2017 सख्या आईने आपल्या किशोरवयीन मुलीला वेश्या व्यवसायासाठी तिच्या नातेवाईकांना सोपवले. तिला डान्स बारमध्ये डान्स करण्यासाठी मुंबईला नेण्यात आले. ती काम करण्यास तयार नव्हती म्हणून तिला गावात परत सोडण्यात आले होते. 1 वर्षानंतर आईने एका नातेवाईकाच्या मदतीने 20 लाख रुपयांसाठी तिला वेश्या व्यवसाय करणाऱ्यांना विकून दिले. जबरदस्तीने किशोरवयीन मुलीला वेश्या व्यवसायात आणण्यात आले. तिच्यासोबत बराच छळ करण्यात आला, मात्र काही फायदा नाही झाला म्हणून नातेवाईकांनी तिला परत घरी सोडले. 2020 नातेवाईकांनी तिला परत नागपूरमध्ये चकलाघर चालवणाऱ्या महिलेला विकले असता महिलेने तिथे वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडले. तिला जेवणात नशेच्या गोळ्या दिल्या गेल्या. 16 वर्षांची असताना तिचे वय आणि शरीर मोठे दिसावे म्हणून तिला इंजेक्शन देण्यात आले. त्याच वर्षी एका ग्राहकाच्या मदतीने ती गंगा जमुनेतून पळून गेली आणि तिच्या गावी गेली. काही दिवस तिला सोबत ठेवल्यानंतर आईने पुन्हा तिला विकण्याची तयारी केली, पण यावेळी पीडितेच्या आजीने तिला धीर दिला आणि शांतपणे घरातून पळून जाण्यास सांगितले. पीडितेला आणि तिच्या 4 वर्षाच्या भावाला बसमध्ये चढवून नागपूरला पाठवण्यात आले. नागपूरला पोहोचल्यानंतर पीडित तरुणी थेट लकडगंज पोलीस ठाण्यात गेली आणि तिथे तिने आपल्यावर झालेल्या अत्याचाराची माहिती पोलिसांना दिली. तिच्या तक्रारीवरून पोलिसांनी विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला असून पीडितेला आणि तिच्या भावाला बाल सुधार गृहात ठेवले जाईल असे सांगण्यात येत आहे. तर आज VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच. उद्या पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह. बघत राहा VKB न्यूज. नमस्कार.